नमस्ते. मी आज मुळ्याची भाजी बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. हे त्याचं साहित्य आहे. हा मुळा आहे, म्हणजे मुळ्याची भाजी आहे. त्याला म्हणजे पाटी मुळे असतात. हे मुळे आहेत ना, हे किसून घेतले आहे. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये मुळा दाखवेन, म्हणजे मुळ्याची भाजी दाखवेन. हा मुळा आहे ना, किसून घेतला आहे किसणीवर. आणि पाला आहे ना त्याचा, हा असा कापून घ्यायचा बारीक. त्याच्यासाठी आहे ना, हे मीठ आहे. हे अद्रक लसूण थोडेसे 1 चमचा घेतले चेचून. हे 2 कांदे घेतले छोटे छोटे. हे 3 मिरची आहे, हिरवी मिरची अशी मोठी मोठी जरा कापली आहे. कारण का तिखट नाही खाणाऱ्यांना कसं मिरची काढून टाकतात ना, त्याच्यासाठी. हे टोमॅटो आहेत, 2 टोमॅटो घेतले बारकी. आणि हे खोबरं आहे, ओलं खोबरं किसलेलं आहे अर्धी वाटी. हे तेल आहे 50 ग्राम, म्हणजे थोडंसं 2-3 चमचे तेल आहे. आता मी तुम्हाला गॅस पेटवून हे भांडं ठेवून दाखवते. आता मी तुम्हाला भाजी बनवून दाखवते. गॅस पेटवलाय, भांडं ठेवलाय. हे पहिलं तेल ओतते. 50 ग्राम तेल घेतलंय, म्हणजे 2-3 चमचे तेल आहे छोटे छोटे. हे अद्रक लसूण आहे. हा कांदा आहे, मिरची आहे. तसं जरा चांगला कांदा आहे ना भाजून घ्यायचा तेलामध्ये. आता मी त्याच्यामध्ये आहे ना, हा पहिला मुळ्याचा पाला आहे ना तो टाकते. कारण तो वाफेने आहे ना नरम व्हायला पाहिजे, शिजायला. कारण तो मुळा किसून घेतलाय आणि तो लवकर शिजेल त्याच्यासाठी. अशी जरा ढवळून आहे ना, त्याच्यावर मी झाकून ठेवणार आहे आता. आणि थोडासा गॅस बारीक करणार आहे, मीडियम. त्याच्यावर झाकण ठेवते, गॅस थोडासा मीडियम करते. आता आपण बघूया भाजी आली काय झाकण काढून. हे बघा अशी आलते भाजी आणि चांगली शिजते पण. आता कशी माहिती आहे, ढवळायला भेटत नाही, बाहेर सांडते ना म्हणून. अशी चांगली हलवून घ्यायची ढवळून. आता याच्यामध्ये आहे ना हा टोमॅटो टाकते. हा टोमॅटो घेतले 2 बारीक बारीक. अशा पाल्याच्या भाजीमध्ये कसं टोमॅटो वगैरे टाकलं ना की ती भाजी कशी चांगली लागते, म्हणून टाकायचं. असं जरुरी नाही टाकायचंच. आपलं असलं तर टाकायचं, नसलं तर नाही टाकायचं. खाली मुळ्याची भाजी बनवायची. पण अशी दिसायला पण छान आणि खायला पण छान लागते. आता परत एकदा झाकण मारते. बघूया आपण झाकण खोलून. असं छान म्हणजे झाकण मारलं ना मग ती भाजी कशी शिजते चांगली वाफेने. आता मी याच्यामध्ये मुळा टाकते. हा मुळा किसलेला आहे. किसून कशी मुळ्याची भाजी छान लागते आणि दिसायला पण छान. गॅस थोडा फास्ट करते, बारीक केला होता. आता याच्यामध्ये आहे ना हे खोबरं टाकते. ओलं खोबरं घेतलंय. आणि आता मीठ टाकते. हे चवीपुरतं मीठ टाकायचं. ही चांगली हलवायची, म्हणजे मिक्स करायची. आणि मग थोडं झाकण मारून आहे ना बारीक गॅस करून ठेवायचा. मग ती भाजी चांगली शिजते. आता मी थोडं 2 मिनटं झाकण ठेवते.
मग तो मुळा पण आता शिजायचा आहे ना, म्हणून पाणी नाही टाकायचं, असंच वाफेवर शिजवायचं. आता थोडासा मीडियम करते गॅस. आता आपण झाकण काढून बघूया शिजली आहे का भाजी. वाफ मस्त लागली आहे, पण शिजली काय बघूया. म्हणजे पाणी नाही पाहिजे, असं पाणी आहे ना थोडं थोडं, हे असं ओली नाही पाहिजे भाजी, चांगली सुकायला पाहिजे, मग चांगली लागते भाजी. आता मी कसं गॅस फास्ट करते आणि थोडं झाकण मारते 1 मिनिटासाठी, म्हणजे ते पाणी आहे ना लवकर आटेल. आणि मग तुम्हाला दाखवते भाजी काढून. झाकण मारलंय, आता थोडा गॅस फास्ट करते. मुळ्याची भाजी मस्त झाली आहे, छान झाली आहे. अशी तुम्ही पण आणून करा.